Hello student, welcome in microprocessor lecture. Now we will start here the chapter number 2. Chapter number 2 is the art of assembly language programming. The art of assembly language programming is nothing but how to write assembly language program by using the assembly instructions by or machine instruction. Now, in this lecture, we will study here the program development steps of 8086 microprocessor. आता ऑलरेडी तुम्हाला प्रोग्राम कसा लिहायचा हे ऑलरेडी तुम्ही सी प्रोग्रामिंग CPP मध्ये हे काय केलेलं आहे स्टडी केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम काय करायचा आहे राईट करायचा आणि असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम राईट करताना आपल्याला ह्या प्रोग्राम डेव्हलपमेंट स्टेप्स काय कराव्या लागतात यूज कराव्या लागतात. दीज आर दी प्रोग्राम डेव्हलपमेंट स्टेप्स ऑफ असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंग. म्हणजे सगळ्याच ज्या तुमच्या प्रोग्रामिंग असतात त्या सगळ्याच्या प्रोग्रामिंगच्या स्टेप्स काय असतात बऱ्यापैकी सेमच असतात. फर्स्ट वन इज द प्रोग्राम डेव्हलपमेंट स्टेप्स ऑफ असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंग इज first step is the define the problem, second one is the write the algorithm, third one write the flowchart, fourth one is the initialization checklist, fifth one is the choosing instructions, and sixth one is the converting algorithm to assembly language programming. These are program development steps of 8086 microprocessors. First one is the program development steps. How to start program? First your program development steps is the define the problem. Define the problem म्हणजे काय असणार आहे तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी एक्झाम्पल घेतलं कोणतं एक्झाम्पल घेतलं तुम्हाला ॲडिशन करायचे आहे. कशाचे ॲडिशन करायचे आहे 2 बीटचे ॲडिशन करायचे आहे. आता याचं एक्झाम्पल मी ते सांगते 2 बीटचे ॲडिशन करायचे आहे. कोणत्या 2 बीटचे ॲडिशन करायचे आहे 23H प्लस काय करायचे आहे 42H ची काय करायची असेल ॲडिशन करायचे असेल तर फर्स्ट डिफाईन द प्रॉब्लेम. डिफाईन द प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही काय करणार हे दोन नंबर काय करणार डिफाईन करणार. डिफाईन द प्रॉब्लेम इज नथिंग बट तुम्ही रिमेंबर काय करणार की ह्या फर्स्ट दोन पॉइंटची काय करायचे ॲडिशन करायचे. सी हिअर जस्ट आस्क युअर सेल्फ क्वेश्चन दॅट व्हॉट डू आय रिअली वॉन्ट धिस प्रोग्राम टू डू. म्हणजे क्वेश्चन तुम्हाला विचारायचा आहे काय विचारायचं आहे की ह्या प्रोग्रामिंग मध्ये आपल्याला एक्झॅक्ट काय करायचं आहे. इट इज कॉल्ड ॲज द डिफाईन द प्रॉब्लेम. सेकंड स्टेप्स इज द अल्गोरिदम. अल्गोरिदम इज नथिंग बट इट इज द स्टेप बाय स्टेप procedure to write the algorithm in English language. It is the step-by-step method or statement written in general English language to solving a problem. Is called as the algorithm. आता अल्गोरिदम मध्ये तुम्ही फर्स्ट स्टेप्स काय अल्गोरिदम तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. अल्गोरिदम कसा लिहायचा डे टू डे लाईफ मध्ये आपण तुम्ही आता सी प्रोग्रामिंग मध्ये अल्गोरिदम काय करताय राईट करताय. कसा राईट करताय सी प्रोग्रामिंग मध्ये अल्गोरिदम फर्स्ट काय करणार आहे चूज द डेटा. सेकंड काय करणार तुम्ही इथं ॲड फर्स्ट चूज 23H नंबर, सेकंड चूज 42H नंबर, थर्ड वन ॲड दिस 2 नंबर. म्हणजे स्टेप बाय स्टेप जसं तुम्ही आता तुम्हाला ऑलरेडी अल्गोरिदम कसा लिहायचा आहे ते कॉम्प्युटरच्या मुलांना ऑलरेडी माहिती आहे. म्हणजे अल्गोरिदम इज नथिंग बट इट इज द स्टेप बाय स्टेप मेथड written in general English language. It is called as the algorithm. Third one is the flowchart. See here, I am writing as the formula or sequence of operation used to solve programming problem is called as the algorithm. There are two types of representation of algorithm. First one is the by using the flowchart or by using the your English language method. म्हणजे 1 2 3 4 च्या फॉर्मॅट मध्ये तुम्ही काय करू शकता अल्गोरिदम राईट करू शकता आणि फ्लोचार्ट थ्रू पण तुम्ही अल्गोरिदम काय करू शकता राईट करू शकता. आता नेक्स्ट वन व्हॉट इज द मीनिंग ऑफ फ्लोचार्ट. Flowchart is nothing but it is a graphical representation. It is use graphical shapes to represent different types of programming operations. For flowchart purpose we use the different types of flowchart symbols such as प्रोसेस साठी आपल्याला स्क्वेअर ब्रॅकेट यूज करतोय. इनपुट आउटपुट साठी हे रेक्टँग्युलर ब्रॅकेट आपण काय यूज करतोय. स्टार साठी सर्कल यूज करतोय. कनेक्टर साठी पण छोटं सर्कल यूज करतोय. ऑफ एज कनेक्टर साठी आपण हा ही डायग्राम काय करतोय यूज करतोय. टर्मिनेशन साठी अशा प्रकारचा आपण लोगो काय करतोय यूज करतोय. सब रूटीन साठी दिस टाइप ऑफ ब्रॅकेट इज यूज अँड डिसिजन पर्पज सारखे आपण डायमंड काय करतोय यूज करतोय. म्हणजे हे डिफरंट टाइप्स ऑफ फ्लोचार्टचे सिम्बॉल आहेत हे. त्यानंतर नेक्स्ट फाइंडिंग द राईट इन्स्ट्रक्शन. आता आपण कोणत्या स्टेप स्टडी केल्या. फर्स्ट वन इज डिफाईन द प्रॉब्लेम, सेकंड वन अल्गोरिदम, थर्ड वन फ्लोचार्ट. आता फोर्थ वन काय असणार आहे चूजिंग इन्स्ट्रक्शन किंवा चेक इनिशियलायझेशन द इन्स्ट्रक्शन्स.
Initialization the checklist. What is the meaning of initialization the checklist? Initialization the checklist is nothing but तुम्हाला काय करायचं आहे, प्रोग्राम काय करायचा असेल, राईट करायचा असेल, प्रोग्राम काय करायचा असेल, राईट करायचा असेल, तर त्यासाठी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मेथडनं जावं लागेल. आता फॉर एक्झाम्पल मी सांगितलेलं आहे 23H नंबर पहिल्यांदा तुम्हाला काय करायला पाहिजे, डेटामध्ये ॲड करायला पाहिजे. त्यानंतर 42H नंबर काय करायला पाहिजे, ॲड करायला पाहिजे. त्यानंतर दोन्हीचे ॲडिशन करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल डायरेक्ट असं मी जर इन्स्ट्रक्शनच फर्स्ट चूज केलं आणि त्यानंतर डेटा लिहिला तर तो डेटा काय होणार आहे, एक्झिक्यूट होणार आहे काय, नाही. आता फॉर एक्झाम्पल मी काय घेतलं इथं, डायरेक्ट आता मला हा डेटा तयार करायचा आहे. काय तयार करायचं आहे, 23H ची मला ॲडिशन करायची आहे. तर मी फर्स्ट काय घेणार, मूव इन्स्ट्रक्शन घेणार. काय घेणार, मूव. या AL रजिस्टरमध्ये मी काय केलं, मूव इन्स्ट्रक्शन घेतलं. कोणतं इन्स्ट्रक्शन घेतलं, 23H. मला ह्या 23H मला AL रजिस्टरमध्ये काय करायचं आहे, स्टोअर करायचं आहे. त्यानंतर मी सेकंड इन्स्ट्रक्शन काय घेतलं, मूव BL, 42H घेतलं. मूव BL, 42H. आणि त्यानंतर मी काय केलं, ॲड केलं. त्यानंतर मी काय केलं, काय ॲड केलं, AL, BL हे काय केलं, मी ॲड केलं. पण मी अगोदर इन्स्टेड ऑफ रायटिंग धिस प्रोग्राम ह्या दोन जर मी स्टेप्स काय केल्या, कॅन्सल केल्या आणि डायरेक्ट मी ॲड AL, BL लिहिलं तर प्रोग्राम एक्झिक्यूट होईल काय, नाही होणार. का होणार, कारण की ह्या पहिल्यांदा तुम्ही AL रजिस्टरला काय तर डेटा अवेलेबल करायला पाहिजे, BL रजिस्टरला डेटा अवेलेबल करायला पाहिजे. म्हणजे हा डेटा 42H डेटा BL मध्ये एंटर होणार, 23H डेटा AL मध्ये एंटर होणार. ह्या दोघांचे ॲडिशन होणार आणि व्हॉटेवर जो डेटा येईल तो कशामध्ये स्टोअर होणार, AL रजिस्टरमध्ये काय होणार, स्टोअर होणार. आणि धिस प्रोसिजर इज कॉल्ड ॲज दी इनिशियलायझेशन दी चेकलिस्ट. This procedure is called as the initialization the checklist. Initialization this checklist is nothing but program. In program there are many variables, constant and various part of the system such as segment register, flag stack, programmable ports are used in programming but there is a executions are required. Which executions are required, step by step executions are required. For that purpose initialization checklist is used. Next डेव्हलपमेंट स्टेप्स कोणते आहे, चूजिंग इन्स्ट्रक्शन. नेक्स्ट डेव्हलपमेंट स्टेप्स कोणते आहे, चूजिंग इन्स्ट्रक्शन. चूजिंग इन्स्ट्रक्शन म्हणजे काय, सपोज तुम्हाला ॲड करायचं आहे, काय करायचं असेल, आपल्याकडे इन्स्ट्रक्शन्स किती अवेलेबल आहेत, सी हिअर आपल्याकडे इन्स्ट्रक्शन किती अवेलेबल आहेत, देर आर 6 types of instructions are available. Which one, data transfer instruction, arithmetic instruction, bit manipulation instruction, string instruction, program execution transfer instruction, प्रोसेसर कंट्रोल इन्स्ट्रक्शन. हे आपल्याकडे एवढ्या टाईपचे इन्स्ट्रक्शन्स काय आहेत, अवेलेबल आहेत. आता इतक्या टाईपचे इन्स्ट्रक्शन्स अवेलेबल आहेत पण आपल्याला काय एक्झॅक्ट काय करायचं आहे त्यासाठी आपल्याला इन्स्ट्रक्शन घ्यायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल अरिथमेटिक इन्स्ट्रक्शन, ॲडिशन करण्यासाठी आपण अरिथमेटिक इन्स्ट्रक्शन यूज करा. आता मी हा प्रोग्राम ह्या पद्धतीने राईट केला, 42 मायनस 23H मला करायचं असेल तर मी ह्यासाठी ॲडिशन इन्स्ट्रक्शन चूज करून चालेल का, नाही. का नाही चालणार, कारण की मला सबस्ट्रॅक्शन करायला सांगितलं. इथं काय करायला सांगितलंय, डिफाईन प्रॉब्लेममध्ये काय करायला सांगितलं आणि सबस्ट्रॅक्शन करायचं. आणि जर सबस्ट्रॅक्शन करायचं असेल तर त्यासाठी ॲडिशन असेंब्ली लँग्वेज प्रोग्राम चूज करून चालेल का, नाही. त्यासाठी मला कोणतं इन्स्ट्रक्शन यूज करायला पाहिजे, सब इन्स्ट्रक्शन यूज करायला पाहिजे. जर मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर मल इन्स्ट्रक्शन यूज करायला पाहिजे. आणि जर डिव्हिजन करायचे असेल तर काय करायला पाहिजे, DIV इन्स्ट्रक्शन काय करायला पाहिजे, यूज करायला पाहिजे. दिस इज कॉल्ड ॲज दी चूजिंग ऑफ द इन्स्ट्रक्शन. This is called as the choosing of the instruction. And after choosing the instruction and writing the algorithm, then converting algorithm to assembly language program. After that, this algorithm is converted into a assembly language programming. Writing a program. How to write a program? You need to do the following to write the program effectively. These three steps are used. These three steps are used to write the program. First one, initialization the instructions. Second one is the standard program format. Third one is the documentation. What is the meaning of initialization of the instructions? Initialization instruction used to initialize the various parts of the program like segment, registers, flags and प्रोग्रामेबल पोर्ट डिव्हाइस. म्हणजे तुम्हाला सेगमेंट रजिस्टर कोणते कोणते हवेत, फ्लॅग रजिस्टर कोणते हवेत किंवा प्रोग्रामेबल पोर्ट डिव्हाइस कोणते हवेत ते सगळं चेक करण्यासाठी काय करायला पाहिजे, इनिशियलायझेशन इन्स्ट्रक्शन काय करायला पाहिजे, यूज करायला पाहिजे.
Second one, standard program format. Standard program format is nothing but आता तुम्ही सी लँग्वेज मध्ये जर प्रोग्राम तयार करायचा असेल तर काय करताय, हॅश इन्क्लूड स्टॅडिओ डॉट एच हॅड इन्क्लूड कोनिओ डॉट एच असं करताय ना, त्याशिवाय तुमचा प्रोग्राम एक्झिक्यूट होत नाही. त्या पद्धतीने स्टँडर्ड प्रोग्राम फॉर्मॅट असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंगसाठी काय यूज करतोय आपण, ॲड्रेस यूज करतोय. डेटा ऑर कोड, लेबल्स, ऑपरंड्स, कमेंट्स ॲज द कॉलम्स. म्हणजे ह्या पद्धतीचे आपल्याकडे जसं इन्क्लूड स्टॅडिओ डॉट एच किंवा इन्क्लूड कोनिओ डॉट एच असेल तसं असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंगमध्ये हे काय करते जातात, हे स्टँडर्ड प्रोग्राम फॉर्मॅट काय केले जातात, यूज केले जातात. थर्ड वन इज द डॉक्युमेंटेशन. व्हॉट इज द मिनिंग ऑफ डॉक्युमेंटेशन? डॉक्युमेंटेशन इज नथिंग बट you should document the program. For example, each page of the document contains page number and the name of the program. Heading block containing the abstract about the program. Comment should be added wherever necessary. म्हणजे त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, डॉक्युमेंटेशन करायला पाहिजे. नेक्स्ट वन इज कन्स्ट्रक्टिंग द मशीन कोड फॉर 8086 instructions. Each instruction in 8086 is associated with the binary code. म्हणजे 8086 मध्ये आपण कोणता कोड यूज करतोय, बायनरी कोड. आणि बायनरी कोड having only two values, binary 1 and binary 0. You need to locate the codes appropriately. And next one is the most of the time this work will be done by assemble. म्हणजे assemble काय करतोय, तुम्ही जो प्रोग्राम एक्झिक्यूट केलाय, असेंबल काय करतोय, व्हॉटेवर जो प्रोग्राम तुम्ही राईट केलाय किंवा काय केलाय, एक्झिक्यूट केलाय, तो ट्रान्सलेट असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंग मध्ये ट्रान्सलेट करण्याचं काम कोण करतं, असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंग करतं. आणि असेंबल काय करतं, हे डॉट ओबीजे फाईल यूज करून, कोणती फाईल यूज करून, डॉट ओबीजे फाईल यूज करून काय करतं, ते असेंब्ली लँग्वेज प्रोग्रामिंग मध्ये काय करतं, कन्वर्ट करतं. Tips for hand coding 8086 microprocessor. These are the tips used to write the program. First tip is the check your algorithm very carefully to make sure that it really does what it's supposed to do. Second one, initially write down assembly language statements and comments for your program. Third one, recheck each statement to make sure that you have right instructions to implement your algorithm. And fourth one, finally work out the binary code needed by each instructions and execute your program. म्हणजे ह्या टिप्स आहेत. फर्स्ट काय करायला पाहिजे, तुम्ही जो व्हॉटेवर असेंब्ली लँग्वेज कोड काय अल्गोरिदम लिहिलाय तो अल्गोरिदम चेक करायला पाहिजे. आफ्टर दॅट व्हॉटेवर तुम्ही जो कोड लिहिलाय तो कोड काय करायला पाहिजे, चेक करायला पाहिजे. त्या कोडमध्ये कमेंट काय काय त्या पण चेक करायला पाहिजे. तरच तुमचा फायनल प्रोग्राम काय होणार आहे, इथं वर्क होणार आहे. रायटिंग प्रोग्राम्स फॉर यूज विथ अँड असेंबल. म्हणजे तुमचा प्रोग्राम काय करायला पाहिजे, असेंबल करायला पाहिजे. आणि असेंबल करण्यासाठी आपण कोणती फाईल यूज करतोय, डॉट ओबीजे फाईल काय करतोय, यूज करतोय. अलो यू टू रेफर द डेटा आयटम्स बाय नेम्स रादर दॅन देअर ऑफसेट्स. हाऊ टू राईट द प्रोग्राम सो दॅट इट कॅन बी यूज बाय द असेंबल. प्रोग्राम फॉर्मॅट. ॲक्च्युअली हे काय आहे, आता मी हा प्रोग्राम काय केलेला आहे, लिहिलेला आहे. ॲब्स्ट्रॅक्ट काय असणार आहे, आता मी हा प्रोग्राम म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला दिलेला आहे, प्रोग्राम कसा राईट करतात ते. प्रोग्राम राईट करण्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं प्रोग्रामचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. या पद्धतीने तुमचा प्रोग्राम काय केला जातो, राईट केला जातो. इन नेक्स्ट लेक्चरमध्ये ह्याचं प्रत्येकाचं डिस्क्रिप्शन काय करायला चेक केलं जाईल. इफ एनी क्युरीज रिलेटेड टू दिस लेक्चर देन यू विल आस्क मी.